DDS बिल्डकॉन मुंबई आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास सिंधुदुर्ग वासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या 14.5 लाखात तुमच्या हक्काचं घर. कुडाळ बस स्थानक अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर, कुडाळ रेल्वे स्टेशन अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, कुडाळ. संपर्क 8879 18 27. आम्हाला साहेबांनी ओसरगाव पंचायत समितीसाठी एक चेहरा दिला आणि त्या चेहऱ्याने ज्या ओसरगावामध्ये वागदा आणि बोर्डामध्ये काम करणं कठीण असतं, प्रतिकूल परिस्थितीवर मात करून साहेबांनी दिलेला जो चेहरा होता पंचायत समिती सदस्य म्हणून, तो भरघोस मताने आम्ही त्यांना निवडून दिला. आणि ह्या घटनेच्या मागे, या उपोषणाच्या मागे आणि ह्या ओसरगाव तलावाच्या सर्वांगीण विकासासाठी असेल किंवा ओसरगावच्या सर्वांगीण विकासासाठी असेल, अहोरात्र दिवस रात्र जे काम करतात ते आमचे माजी उपसभापती कणकवली तालुक्यातील ओसरगाव येथे धरणावर धरण गळती प्रतिबंधक उपाययोजना करणे हे काम कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून धरण गळती प्रतिबंधक उपाययोजना करणे या कामासाठी सुमारे 70 लाखाचा निधी मंजूर करून देण्यात आला. 100 काम यशस्वी त्याला भरघोस निधी साहेबांनी दिलेला असतो. या कामाचा शुभारंभ आमदार नितेश राणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्यावेळी आमदार नितेश राणे काय म्हणाले पाहूया. ओसरगावाच्या इकडचा जो हा स्पॉट आहे त्याच्या विविध प्रश्नाच्या संदर्भात असंख्य वेळी आवाज उचलला जायचा. आमच्या सगळ्यांची अशी इच्छा होती, इकडच्या ग्रामस्थांची पण इच्छा होती, आम्ही सिंधुदुर्गकरांची इच्छा होती की हा जो ओसरगावच्या इकडे तलावाच्या इकडचा जो स्पॉट आहे तो पर्यटनाच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आता हायवे तयार झाल्यानंतर असं ह्या पर्यटनाच्या स्पॉटला अजून महत्त्व आलेलं आहे. म्हणून त्यासाठी आमच्या मिलिंद मेत्रीजींच्या मागण्यानुसार आणि ग्रामस्थांच्या मागण्यानुसार पर्यटनाच्या अंतर्गत आम्ही 3.5 कोटीची निधी आमच्या सरकारच्या वतीने इथे आम्ही मिळवलेली आहे आणि ती लवकरच निधी आल्यानंतर इथे सुशोभीकरणाचं मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू होईल. त्याचबरोबर आता अन्य कामाचा पण शुभारंभ आज मी माझ्या माध्यमातून इथे भूमिपूजन केलेलं आहे, सुरुवात होईल. तेही काम 30 मेपर्यंत कॉन्ट्रॅक्टर संपवून देईल असा शब्द मला त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर आता ग्रामस्थांची आणि प्रमुखांची ही मागणी आहे की इकडचं गाळ काढण्यासाठी जे काही लागेल ते मी करावं असं त्यांची अपेक्षा आहे. त्याही संदर्भात सरपंचांच्या संपर्कात राहून ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहे, जेवढी निधी गरजेची आहे ते करून गाळ एकदा इकडला काढला तर मोठ्या प्रमाणामध्ये इथे प्रश्न सुटतील असा यांच्या सगळ्यांचा आग्रह आहे. म्हणून ह्या सगळ्या दृष्टिकोनातून माझ्या इकडच्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी उदाहरण आमचे बबली राणे जे असतील आणि अन्य लोकांनी त्यांनी आत्तापर्यंत या सगळ्या प्रश्नासाठी आवाज उचलला आहे. सर्व पक्षामध्ये त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे त्यांनी अतिशय सगळ्यांच्या संपर्कात राहून पाठपुरावा करून इकडल्या भागासाठी या सगळ्या ग्रामस्थांनी नेहमी आवाज उचलला आणि त्या पद्धतीने आज त्यांच्या आवाजाला न्याय भेटलेला आहे. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, सरपंच सुप्रिया कदम, सामाजिक कार्यकर्ते बबली राणे, ग्रामपंचायत सदस्य रिया नाईक, वंदना पारकर, राहुल आंगणे, पोलीस पाटील सौ आंगणे, अर्जुन देसाई, सुदर्शन नाईक, गजानन तळेकर, रवी देसाई, रवी कावले, नाना परब, सुनील साटम, ॲडव्होकेट विशाल परब, प्रवीण नाईक, संतोष कदम, गणेश राणे, गणेश कदम, अक्षय राणे, प्रदीप राणे, संदेश राणे, प्रदीप तळेकर, परशुराम कारळेकर, नाथा नवलंग यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सीताराज परब, कणकवली, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.